फिरता माझ्या राजा संचारणारा धुळीचा आलता धुळो येऊ नावाने मुसमुसलेली चौर रात्र पाहिली की जीव कसा खाली उरतो. गिरजा गिरजा तू कुठे होतीस? तलवारी तर सगळ्यांच्या हातात येतात तर सगळ्यांच्या मनकट. काळा दिसत काय दिसतंय? नमस्कार मित्रांनो, आज घर झाडतात सगळं सफारी. तुम्ही मध्ये बोला का चाव्या की घर झाडूचा काम चाललेला. पुष्पा काही इले नाहीत पण या पुष्पा त्यांका जरा मस्ती इली या, त्यामुळे बघा काय घरात झाडण्याची हा चाललो बघा. झाड झाड खूप सरळ पुसतय का बघा कसे धुतात ग्रिल बिल. सगळी चिखल नेणार आहे मी आता घरात. घर साफसफाईचं काम चालू आहे बघा. हे बघा काय गडबड. अरे पुष्पा इला अगो माका वाटला येत नाही की काय. कोणी चरबी इली हो मी चरबी इली म्हटलं येत नाही. म्हटलं अजून म्हटलं आमंत्रण म्हटलं एवढा देऊन नारळ बिरळ घेऊन जाऊन आमंत्रण दिला. म्हटलं अजून घर झाडू केलंच नाही कसा. दुसरा येऊचा नाही आमका माहितीचा. ता सांगणार माझी मान दुखता म्हणून तुका पाठवलंय. मान दुखता म्हणून मी ते एका पहिला आमंत्रण दिलं. हा बघा काय रोंबाट चालला तर बघा. सगळी साफसफाई चालली आहे. आणि पुष्पा आता नेरी बिरी खाऊन नाश्ता बिष्टा करून इलेला. होय करूचा नाश्ता करूचो हा. काय सांगितलं चल. आणि ह्यो तुझो बज्ज्या काय ती चटय. हां ह्या बज्ज्या तुझो घेऊन जाऊचो. या सगळ्या घेऊन जायचा. चल चल जाऊया पोचत पोचता करून येतो. कधी आमच्याकडे रोंबाट होता. तुमच्या घर आता नवीन झाला आता तकडे नेऊन ठेवा सगळं. तिकडे नको तिकडे रोंबाट होता. तू माका सांगायचा म्हणजे आमच्याकडे झाला तरी झाला. पुण्य तुकाच जाताना मी ह्या घेऊन भाजाप घेऊन जाऊया. माहित नसताना म्हणून घेऊन जाऊचा नको. ठेव खावकाचे डबे कसे असे खावका दडून ठेवतात ते कुस्ता मता. चला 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 कामाक लागील असता. रापत रामा नको पटापटा कामा कर. अकडे तर झाडून बिडून झाला व्यवस्थित सगळा. चक्काचक करून टाकलंय घर. पुसान झाला फक्त आता लोटो पुसाचो आणि लोटो पुसाचो. हे बघ काय चकाचक करून झाला एकदम. तर कलर काढूचं काम राहलेला तर मग बघूया. ह्याच्यात साडी अजून तुझ्या हे बॅगेत साडी आहेत काय तुका सांगणार. काय नाही बँक नाही हा. बँक नाही की बॅग नाही हा. कपाट घेऊन जा माहिता बॅग कमी येतो. का तुका बॅग हवी या ही नाही ही बघ हय तो घेऊन जा पेटारू. तो एवढं मोठं घेऊन जा. तो पेटारो घेऊन जा आणि बघूया मग काय. त्यांच्या काय नवीन घरात काय झाडणार. अकडनं तकडनं झाडू एवढं केर असता नवीन घरात वाटतात. आमच्या घरात होतं तेवढं बघलं नाही. 2 बादले भरले मोठे. आता बघ असा चकाचक दिसतं. ह्या बघ तुझ्यासाठी खासा सगळे लवकर ये नाही तर पेट काही. हा ये हकडे ये म्हटल्यावर यायचा. तुका पाण्यात बसवते मोठ्या. चल चल. तर मित्रांनो ह्या आमच्याकडे जुनी डोई आहे आणि याच्यात पुष्पक बसूचा आता. तेव्हा पाण्यात पळाला लवकर उठला म्हणून आता त्याका पाण्यात बसूचा पुन्हा. बघ काय त्या पाहणा काढलेला आहे बघा. आमचा जुना सामान आहे सगळा. दहीकाल्यातला मुकुट वगैरे. बापरे माझ्या हे बघा. बघूया अकडे बघ देवी दिसतस काय बघूया. अकडे ये लवकर ये. हे ऋषी बसतात. हय्ये लवकर ये. हय्ये पुष्पा आधी ये ना.
हे बघा, हे पूर्वी त्या काळी त्या वेळी आमच्याकडे धायकालो होतो. गोबीस बाई आधी गव्हर्नमेंट आहे आई या म्हणते. तर आता माझ्या राजा संचारणारा धुळीचा घालता धुळो. जेव नावाने मुसमुसलेली चौर रात्र पाहिली की जीव कसा खाली उरतो. गिरजा गिरजा तू कुठे होतीस? तलवारी तर सगळ्यांच्या हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्या मनकडे. काळा दिसत. काय दिसतंय? गोर अकडे मग असं अकडे जाऊ दिसत नाही. हा अकडे जाऊ. शी धुळ्याचा घातल्या ना धुळ हा निसतो शाळेत. दिसतंय आधी का बघ, थोबडा दिसता माझा सरळ. नाही दिसत, डोळ्यात दिसत नाही. चल उशीर होता बाप्पा येतो. आता दिसते का बघ? भारी वाटत. गिरजा गिरजा तिथे काय करतेस? धाव धाव. रे रे मुकुट पडलो. हे कॅमेरा धरतो आम्ही याला. सीधा धुळ्यांचा कपड्यांका धावता. सरळ कॅमेरा हलता. थोडा प्रकाश पडता की नाही? पडतं. ही रेषा मध्ये आड येत. अय्य बघूया ही रेषा कशी देते रेषा इले ते. ते त्यांका काय नाही. टोपी खा टोपी दिसता. हाकडनं डोळे नाही दिसत, तकडनं डोळे. दिसता? आता आता कॅमेरा पकड. भागले कॅमेरा सरळ. हा कॅमेरामॅन स्टार्ट म्हण. स्टार्ट म्हण. गिरिजा म्हणजे रुपवती फाकडी पोर यौवनाने मुसमुसलेली चार रात्र पाय ती जीव कसा खाली वर. शिपाई कॅमेरा तसं वर पकड. फिरव माझ्या पकडलंय. दरवाजावरच्या पहारे करायला सावध राहू. जिथं जिथं राहू. उठल्यावर काळू. गिरिजा तू इतक्या उशीर कुठे होती? घर झाडून झालं आमचा. नंदनका शाळेत सोडत. काय गो काय होतस? हा गो व्हायचं मॅडम नको. तर मित्रांनो बघितलंच माझा रोल भारी असतात, पण आता या ऍक्टिंग करू कोण नाही मानू. चला साफसफाई करूया. पद्धतशीर पप्पानं हो बोला. तात सांगत होतोय मी. भाकरी बाजू गावत नाही त्याचा मी विचारा. मनारच घेतलं मी ना चुलीचा. हे पप्पा आज वाट बघतो. कसे काढलं तो बाहेर? कसे काढलं? कसे खाली हवं तो? माकडला अमेरिकेत चूल मातीची भेटा. मातीचे नक्की सिमेंटच्या किती भाजलेली चूल दिसत ना. सिमेंटची चूल भाजतात ती. नाही नाही उचवी उचवी. चिरेपेक्षा चिरेर माती येतली ते. चिऱ्याला माती घालून मोठी माती राहणार नाही वर बाबा. तशी नाही हो, तेवढी धैती हातीत बरोबर आहे. तरी ह्या लेवल करावा का इथे? हा बरोबर. हा माहिती का आहे ते का उंच डोंगर किती करतो माका माहिती आहे ना. फक्त ती सरळ करा लाईनी. भाजी काय हो दोरो लाव दोरी लाव. तर हे चूल बांधतात पप्पा आज किती दिवसांनी नाही मनारच घेतलेली आज. नानांका कामाक लावले मी.
आपण मनार घेऊन नाही मी आणि माझा त्याच्यात मरण काढले आणि फुकटचा आपला हो इथून भारी माझ्या मुलगा आणि मेल्यान कधीतरी काम करून जात असता. नाही तर का आता नाना नसते तर यांका होणार होता तातूर मातूर करून देणार होते नानू माका हव्या तसा करणार नसते. बघ आता पद्धतशीर झाला. पद्धतशीर माती नाही आहे का आधी आहे. माती हाती थोडीशी भारी भांग तुला टाकली सगळी भारी त्याका चांगले जातो व्हायचा फाटका घेऊन लावलो.